नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या मालवणी बुलेटिनाक सुरुवात करूया। दारू पिऊन ताट ट्रकवाल्याक एकाच वेळेक 5-6 गाडये उडवल्या। तेलंगणाचो ह्यो ट्रक आंबोली घाटातसून कुडा देताना ह्यो प्रताप तेनी केल्यान गाडये उडयल्यार तसोच तो ट्रक घेऊन थैसून सुटलो। बाकीच्या गाडयेवाल्यांनी त्याची पाठ धरली। त्या ट्रकवाल्यार झाराप 0 पॉइंटाक अडयल्यांनी आणि धारेर धरल्यांनी पोलिसांका याची माहिती दिली। वाहतूक पोलीस सोमते थैले, खवयलेल्या लोकांनी तेका सोडू नकात असा पोलिसांका सांगला। या प्रकारामुळे झाराप 0 पॉइंटार थंय लोक जमली होती। वैभववाडी तालुक्यात प्रशासनान नजर ठेवूक सीसीटीव्ही कॅमेरे बसयले। त्याचो काही एक फायदो नाही। हे सगळेच कॅमेरे बंद असल्यामुळे त्याचो तसोय काय फायदो नाही। बघूया आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखेंचो स्पेशल रिपोर्ट। वैभववाडी तालुको घाट पायथ्याक वसलेलो 37 गावांचो तालुको, 2 घाट रस्ते आणि 2 जिल्हे जोडणारो ह्यो भाग, त्याच्यामुळे संवेदनशील। तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकरांनी जिल्हा नियोजन मधसून तालुक्यात 2020 साली पहिल्यांदा सीसीटीव्ही कॅमेरे लावून ह्याच्यात रेल्वे स्टेशन, रेल्वे फाटक, संभाजी चौक, बाजारपेठ, एडगाव तिठो, उंबर्डे, भुईबावडा हैसर 24 कॅमेरे लावलेल्यांनी आता ह्याच्यातले फक्त 6च कॅमेरे चालू असत, बाकी 28 धूळ खात पडले। ह्या झाला पोलीस प्रशासनाच्या कॅमेऱ्यांचा। त्याच्यानंतर नगरपंचायतीन 2023 शहरातल्या 17 वॉर्डात कॅमेरे बसवले। ते 1.5 वर्ष फक्त सुरळीत चालले, त्याच्यानंतर ते बंद। त्यांचे 17 पैकी 7च चालू असत। 10 वॉर्ड वाऱ्या। संपूर्ण तालुक्याचा विचार केलो तर 41 कॅमेऱ्यांपैकी 13च कॅमेरे चालू असत, बाकी 28 कॅमेरे बिनकामाचे। पोलीस प्रशासनात तपासात महत्त्वाचे असलेले कॅमेरेच बंद असल्यामुळे चोरांचा, अवैध धंदेवाल्यांचा फावता। प्रशासनान ह्याच्यावर काय तो बेगिना मार्ग काढूचो। सावंतवाडीचा राजकारण जाम पेटला। एकाच पक्षातलो माणूस त्यांच्याच पक्षातल्या दुसऱ्या माणसाला आरोप करत सुटला। या आरोपात मालवणी भाषा जोमादा। जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजांनी इंग्लिशपेक्षा आमची मालवणी भारी असो दणको उडवून दिल्याने। बघूया काय म्हणतात मायकल डिसोजा। भविष्यात येणार काय नक्कीच जागाव दाखवेल आणि जर हेच वावरत राहिले तर नक्की या जनतेचा उद्रेक म्हणजे ते इंग्लिश मारून दाखवतात। त्याच्यापेक्षा इंग्लिश आम्ही 4 पानं जास्त शिकलोय, पण आपल्याला ती हे नाहीये। म्हणजे त्यांना वाटतं का आपणच इंग्लिश बोलतो, ती इंग्लिश पक्षा आपण त्याची वरची लँग्वेज बोलू शकतो। आमची मालवणी आहे ती इंग्लिश पक्षा मोठी आहे। ती मालवणी जर आपण हे केलं, ह्यांना बोलताच मराठी येत नाही तरी लोकांना आम्ही सांगितलं, आम्ही लोकांसाठी चपल आमची झिजवली। पाऊस वताक लागलो काय आमच्या 20 वाल्यांका कामा करूची याद येता। असाच वेंगुर्ल्यात झाला। पाऊस सुरू झालो तरी कामाक काय त्यांच्यानी हातही लावूक नाही। ह्या बघून शिवसेनावाले खवयले। ह्याच्याच वरसून वीज वितरण वाल्यांका धारेर धरल्याने वरिष्ठ अधिकारी आणि खालच्या अधिकारी कर्मचाऱ्यात जर समन्वयच नसात तर विश्वास ठेवचो कोणार असो प्रश्न सचिन वालावलकरांनी विचारल्याने ही सगळी कामं पूर्ण करूक शेवटची 20 तारीख दिल्याने। काय तुम्हाला सांगतो, तालुक्यामधलं 15 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांसमोर बैठक झाली। पालकमंत्र्यांसमोर बैठक झाली। त्या बैठकीमध्ये एसी साहेबांनी काय सांगितलं, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 90% काम पालकमंत्री महोदय आम्ही झाडं कटिंग असेल, त्याच्यानंतर जे जुने आपले काय बोलतो फ्यूज काय ते जुने आहेत ते आम्ही नवीन घातलेले आहेत। कुठे प्रॉब्लेम येणार नाही। तुम्हाला निधी पाहिजे का, निधीची आवश्यकता नाही, पुरेसा निधी आमच्याकडे आहे, हे शब्द कोणाचे आहेत, एसी साहेबांच्या समोर मी बसलो। असं असताना सुद्धा मी जिल्ह्यातलं 7 तालुक्यांचं बोलतच नाही। काल ज्यावेळी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, यांनी विचारलं बा एक कोण माळी साहेबांना विचारलं तुमच्याकडे काय काय तुमचा कुठचा भाग येतो, मनसूर असेल, पाल असेल, मुंचमान असेल, उपादंडा असेल, हे सर्व घोडावडा असेल, हे भाग माझ्याकडे येतात। मग ह्या भागामधला वायमनलाच बोलवलं की त्या भागामध्ये कटिंग का झालं नाही, तर तो म्हणतो कटिंग माझ्याकडे केलंच नाही।
हे सांगतात पण तुम्ही रिपोर्ट पाठवलाय 100% कठीण झालेला आहे. तुमचा रिपोर्ट आहे साहेब मला स्वतः बोलले मला रिपोर्ट पाठवलाय 100%. असं असताना तुमच्यामध्येच कम्युनिकेशन नाही, तुमच्या असताना खालचे ऑफिसर सुद्धा अशा पद्धतीचं खोटं सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत बोलायला लागले तर विश्वास कोणावर ठेवायचा? 3 लाईन मोठे आहेत ना आपल्या 33 केवी लाईन आहे, LNP लाईन आणि LP लाईन आहे. हा 33 केवी लाईन आणि LNP लाईन. 33 केवी लाईनचं आपलं ट्री कटिंग ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. तयार झालेलं नाही. किती ठिकाणचं आहे तुम्हाला दाखवलं 33 पाहिजे. केवी. 33 केवीचं तुम्हाला किती ठिकाणचं दाखवलं पाहिजे. 38 तुम्ही ही स्वतः जाऊन पाहणी केली आहे पूर्ण लाईनची. मी बऱ्याच ठिकाणी जाऊन बऱ्याच ठिकाणी पूर्ण ठिकाणी केली आहे का? पूर्ण 11 केवीचं किती ठिकाणचं बऱ्याच ठिकाणी शहरात काय 11 केवीची कुठे गेला? शहरात 11 केवीचं बाकी आहे. शहरात सुद्धा बाकी आहे. बाकी शहरात त्या माणसाने येऊन तुमच्याकडे 5-6 वेळा माझ्या अर्ज दिलेत 5-6 वेळा. काय केलं त्याच्यावर? हे मागची लाईन बघितली नाही, मागची लाईन तुमच्या मागेच कोणत्या वकिलांच्या अलीकडे तिथे जाऊन बघा नुसती फेरी मारून द्या तिथे तुमच्या पाठीमागे तुम्ही खोटा अहवाल वरती पाठवलाय सगळा. कसं आहे? मी सांगतो हे काय तुम्हाला कैचीत पकडण्यासाठी नाही, प्रॅक्टिकल आहे. तुम्ही झालं नाही म्हणून सांगा हे आम्ही काम करणार आहोत, पण झालं म्हणून तुम्ही सांगितलं म्हटलं तर आम्ही सगळ्यांना तुम्ही लोकांना हे करताय ना, खोटं बोलताय अर्थ होतो. अभियंते आहेत त्यांना मी काल पण त्यांना सांगितलं पूर्वीच्या मध्ये आम्ही तुम्ही स्वतः फील्डवर तुम्ही ऑफिसमध्ये बसून रिपोर्ट कसं घेताय, वायरमन दम कसले मारताय, त्यांना तुम्ही जर वेळेवर साहित्य देणार नसेल, काय मोजे मागच्या त्यांना मोजे बिजे दिले ना, आता काय नाही सांगितलं फ्यूज नाहीये. काहीच नाही. तेच ते. कोणाकडे दिले? काल सांगितलं काय त्यांनी सांगितलं? 3 महिन्यापूर्वी मागणी केलेली मी मागणी केलेली आहे, मला काही आणून दिलं नाही. योगायोगाने काय आणि तुम्ही असं काही सांगतात आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत आम्हाला काही नको म्हणून आम्हाला किती नको म्हणून सांगताय. मग का तुमच्या गोष्टी पोचत नाही वायरमनापर्यंत? मग त्यांच्या जीवाशी खेळताय तुम्ही वायरमनांच्या. नाही आम्ही काय साहित्य त्यांना दिलेलं आहे म्हणून दाखवतो. हो, त्यांनी स्वतःच नाही म्हणून काल सांगितलं. नाही म्हणून तुम्ही टाकत नाही. तुमच्या वायरमनांचं आम्ही सांगतच नाही तुम्हाला साहेब. त्या स्वतःच्या तोंडाने त्या काल वायरमनने त्या साहेबांना सांगितलं आणि काल लिहून घेतलंय आणि त्यांनी लिहून घेतलंय का? विचारा घेतलं राव. 25 जून उजाडलो तरी पावस काय व्हयो तसो लागना नाही. मिरग आहे तसो सुकोच गेलो. थैसर शेतकऱ्यांनी भात उपयला. पाऊस लागाक नाही तर नुकसान जाताला. ह्याच्यामुळे शेतकरी टेन्शन आलं. ह्याची माहिती देतसच आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे. पाऊस रवलो खय होय. शेतकरी मित्र सध्या ह्या पावसाची वाट बघतात. गेल्या वर्षी 15 मेघ पाऊस इल्लो, त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरच पेरणी करून जी शेती आहे ती करूक सुरुवात केली आणि पण यात आता बघतो 2026 मध्ये 15 जून येऊक लागलो, उजळलो. आज 12 तारीख आहे, 2 दिवसांनी 15 जून येईल, पण पाऊस येऊक नाही. काही मध्ये 2-4 सरी पावसाचे पडले आहेत, पण म्हणावे तसे पडले नाही, कारण व्हाळांगा पाणी गेला नाही, अधिक पाणी नाही. 2-3 सरी दिवसात नाही 1-2 वेळा पडतात, 15-20 मिनिटाची 1-2 सरी आणि जातात. त्यामुळे नेमकं पाऊस रवलो काय. मिरग देखील सुको गेलो. म्हणजे आता जो मिरग होतो 7 तारखेचा तो देखील सुको गेला. आता बघतो तर आपण कडक ऊन पडला. ह्या आपण बघतो कणकवलीमध्ये कडक ह्या ऊन पडलेला दिसता. त्यामुळे पाऊस नेमकं रवलो खय असोच प्रश्न आता सगळ्या शेतकऱ्यांका पडला, सर्वसामान्य नागरिकांका पडला. तर भात पेरला पण पाऊस रवलो खय. शेतकऱ्यांना दिवसातून एखादी सर येता. ह्यो जून महिनो हा, मे महिन्यासारख्या ऊन तापता. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे ह्यो पाऊस रवलो खय, पाऊस येतलो कधी आणि या पावसावर अवलंबून राहणारे असणारे जे फळझाड आहात, फुलझाड आहात आणि शेती आहे, शेतकरी जो महत्त्वाचा प्रश्न आणि शेती आहे, ते शेतकरी आतुरतेने ह्या पावसाची वाट बघतात. तो पाऊस रवलो खय असोच प्रश्न आता सरंगांक आता पडताना दिसता. हा कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी उमेश बुचडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. तांबर्डेक गावच्या दक्षिणवाडीतल्या 8 घरांका पिऊचं पाणी गावा नाही होता. सगळ्यांका सांगून झाला, मात्र कोणाकडसूनच ह्या काम होय नाही होता. मात्र ह्यो प्रश्न सोडवल्यानी उपसभापती अमोल लोक यांनी निवडणुकीत त्यांच्यानी या काम करताला म्हणून शब्द दिलो होतो तो पुरो केल्याने. नमस्कार, मी आत्ता इलय तांबडेकच्या दक्षिणवाडीत. माझ्या पाठीची बघतास ती ही मोरव्याची खाडी असा. हा एक पाण्याची अशी समस्या होती. या दक्षिणवाडीत 7 ते 8 घरात सगळी मालडकर कंपनी असत. इकडचं प्रमुख व्यवसाय म्हणजे मच्छीमारी आणि मच्छीमारावर कुटुंब ही पाण्यापासून कित्येक वर्ष दुर्लक्षित असा न होता. पाणी येत नव्हता, नळाचं पाणी यांना मिळत नव्हतं. काही ठिकाणी मुक्का असं इकडे खाडी आणि तिकडे समुद्र या ठिकाणी असलेली वस्ती असा. पावसाळ्यातही धोको या कुटुंबाक असा.
पण अशाच परिस्थितीत माझ्या माकडे समोर जे बघतास ही जी खाडी आहे ना, त्या खाडीच्या पहिल्याकडून बंडू गावकर यांच्या घरातून हे या होडीन कायम पाणी आणायचे. एवढी मोठी समस्या ही होती. शासनाचे लोक येऊन बघून जायचे. यांचे लोक नेहमीचे तक्रारी, आमच्याकडे पाणी येणार नाही, पाणी येणार नाही. पण नेमक्या पाणी कसा येत नाही ह्या आजपर्यंत शोधूचा कोणीच प्रयत्न केला नाही शासनाच्या ठिकाणी. हे ग्रामस्थ का नळाचं पाणी येत नाही, आपले अर्ज लिहतात आणि पाठवतात. पण नुकतीच झालेली पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उमेदवाराने जी आश्वासनं दिली आणि त्याची पूर्तता ही केली नाही उमेदवारांनी. तसंच मी आज सांगते, जे देवगडचे उपसभापती असत अमोल लोके, त्यांचं मतदारसंघ, याच मतदारसंघात ही रहिवाशांनी जी समस्या त्यांच्याकडे मांडली नाही. आमका बाबा 5 वर्ष झाली नळाचं पाणीच येत नाही. निवडून आल्यावर पहिला प्राधान्य दिल्याने असत लोकांनी, तर त्या पाणी येऊ काय त्यांना त्याच्यासाठी. त्यामुळे अधिकाऱ्यांका त्यांच्यानी असं काय पळवल्याने त्या 5 घरात 8 घरात पाणी जाऊ खाया, जे का वाडीतली 5 असतील 8 असतील सर्वांना पाणी मिळायला पाहिजे ह्या त्यांचं एक धोरण ठेवल्याने आणि त्यांच्यानी प्रवास चालू केल्याने आणि अधिकाऱ्यांसोबत ते फिरले. जे पाईपलाईनीचे नळाचे पाईप टाकलेले होते ते चोकअप झाले आणि ते चोकअप झाल्यामुळे पाणी पुढे जात नव्हतं आणि त्यामुळे ही 5 वर्ष ह्या 8 कुटुंबांकाच्या पाणीच मिळत नव्हतं. हे वारंवार तक्रारी करत होते. उन्हाळा असं दे पावसाळा असं दे, सकाळी 4-4, 5-5 वाजता जाऊन पाणी आणूचं लागा. जसं हे दर्यात मासे पकडूक जायचे, त्याच्यावर त्यांचा कुटुंब चालायचा. तसं वेळ मिळत त्याच्यानंतर हे रात्री अपरात्री केव्हाही होडीन पाणी आणूक जायचं. या 8 कुटुंबा एकत्र पाणी या होडीन आणूक जायचे. अशी जवळजवळ 5 वर्ष काढल्याने आणि आज त्यांच्याकडे जर पाणी येईल नळाचा, अमोल लोकांनी काय केले नाही, अधिकाऱ्यांका सांगून नवीन पाईपलाईनच टाकल्याने. मागचे पाईपलाईन कशामुळे चोकअप झाले काय तरी प्रश्नच ठेवला नाही. सरळ नवीन पाईपलाईन टाकून ह्या करून दिल्याने आणि आज त्यांना पाणी योगलेला. 5 वर्षां पाणी आपल्या घरात नळाचा येईल. काय आनंद असा त्यांचा होतो आता आपण बघूच. जसं मी आता चाललं आहे त्यांच्याकडेच आहे, बघूया. आम्ही तांबर्डेमधले रहिवासी. 4 ते 5 वर्ष झालं आम्ही सध्या पाण्यासाठी खूप वणवण केली. पियाच्या पाण्यासाठी आम्हाला खूपच त्रास होत होता. आमची ही 8 कुटुंब ही मासेमारी व्यवसायावर आम्ही अवलंबून असल्यामुळे माझा नवरा जेव्हा समुद्रातून येणार त्याच्यानंतर आम्ही होडी घेऊन पलीकडे एक मोरवा म्हणून गाव आहे तिकडे जाऊन आम्ही पाणी आणायचो. असं कधीही म्हणजे रात्री अपरात्री सकाळ दुपार उन्हातानात आम्हाला आम्ही जीवाची पण पर्वा करायचो ना. तर पावसामध्ये खाडीचं पाणी वाढतं, एवढ्या भरलेल्या पाण्यामध्ये पण आम्हाला ती होडी ढकलून पियाच्या पाण्याची वणवण करावी लागत होती. त्याच्यानंतर आता आम्हाला निवडणुकीमध्ये लोके साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही पाण्याचा तुमचा प्रश्न सर्वात पहिले निकाली लावू. पण आम्हाला असं वाटलं की बघू कितपत काय होतं. पण आज मला सांगायला असं बरं वाटतंय, असं नागरिक म्हणून मला एक असं बरं वाटतं की त्यांनी जे केलं सांगितलं ते त्यांनी आज पूर्णत्वात नेलं आणि आमच्याकडे आज 10 दिवस झाले रेग्युलर पाणी आहे. पियाची पाण्याची वणवण आमची त्यांनी मिटवली, त्याच्यामुळे त्यांचे विशेष आभार. साधारण हे किती एकूण कुटुंब असत? सध्या इथे आमच्याकडे मालडकर वाड्यांमध्ये 8 कुटुंब आहात आम्ही. आणि त्या 8 कुटुंबाचं पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो. गेलं संपला म्हणजे 10 दिवस झाले. स्वतः त्यांनी येऊन बघितलं, पाणी चालू झालं आहे. आता 1 दिवस आड आम्हाला रेग्युलर पाणी आहे. अर्धा तास फुल प्रेशरने पाणी येतं आम्हाला आता नळाचं. आम्हाला खरोखरच अमोल लोके साहेबांनी खूप छान काम करून आम्हाला पाण्याची सोय पूर्णपणे करून दिली आहे ते बोलल्याप्रमाणे. किती वर्ष तुझ्याकडे पाणी येत नव्हतं? 5 वर्ष आम्हाला पाणी येत नव्हतं. 5 वर्ष आम्हाला मोरव्यातून आणावं लागलं होतं पाणी. आम्ही समुद्रात जायचं, समुद्रातून येऊन मग दुपार रात्र संध्याकाळ असं जावं लागायचं पाण्यासाठी. मग वारंवार ग्रामपंचायत म्हणा किंवा प्रशासनाच्या तुम्ही तक्रारी केलात नाही का पाणी येत नाही त्यांना? करून पण काय दखल घेतली गेली नाही त्याची. त्यामुळे साहेबांनी अमोल लोके साहेबांनी आम्हाला जे आश्वासन दिलं पाण्याचं ते पूर्णपणे त्यांनी केलं. त्याचं नळ कनेक्शन आहे, त्या नळ कनेक्शनचं डायरेक्ट त्याने टाकीतच कनेक्शन दिलं आणि टाकीत इलेलं नळाचं पाणी टाकीत साठतं आणि आज ही 5 वर्षांनी अशी टाकी वाहता. ह्या पिण्याचं पाणी आहे ह्यो आता असं स्टॉक करून ठेवतो, बाकी पर्याय नाही का. कारण
पिण्याच्या पाण्याची खूप मोठी गैरसोय होता. पण एक चांगला काम केल्याने आणि म्हाका 5 वर्षांनी पाणी येयलेल्याचो आनंद मात्र ह्या इथल्या 8 कुटुंबांका आसा. ती एकूण 8 कुटुंबं असत. हे माझ्यासोबत आता होते दिनेश मालंडकर. मोरव्यातून जा टाकीन पाणी आणत म्हणजे जी कॅना असतात त्या कॅनान पाणी आणून होडयेतून बरा पडता. ता हाणून असं स्टॉक करून ठेवलं जायचो आणि ता पाणी सगळ्या एका ते वापरत होते. म्हणजे घरात पिण्याक असतात, जेवणासाठी असतात, सगळं पाणी याच्यात स्टॉक करून ठेवतात आणि त्यात वापरला जात होता. पण पाणी नसतात तेव्हा यांची खूप उपासमार होत होती. मोठं अडचण व्हायची. मग मोरव्यात जायचं लागा पाण्यासाठी. आज निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे अमोल लोकांनी ह्या पाण्याची जी समस्या सोडवल्याने 5 वर्षांनी त्यांच्या घरात पाणी येयला त्याचा त्यांना आनंद असा. आणि आज अशा पद्धतीने नळाच्या पाण्याचं कनेक्शन त्यांनी जोडून ठेवलं ना, म्हणजे जर पाणी येईल तर ते टाकीत साठवून राहावं. पहिले मोरव्यातून जर पाणी आणत होते ते त्याच टाकीत साठवून ठेवायचे. जसं लागत तसं वापरत होते. आता नळाचं पाणी येईल कधी रेग्युलर पाणी येतं, आता इलेलं पाणी ते टाकीत ह्याप्रमाणे साठवून ठेवतात. एवढंच त्यांना समाधान एवढं असा, जर एखाद्या लोकप्रतिनिधीने मनार घेतले तर जनतेचे प्रश्न तो सोडू शकता. या अमोल लोकांनी आपल्या कामातून दाखवून दिल्याने होत नाही असं म्हणून जरत नाही. आता लोकांची पाणी ही गरज असा, मूलभूत गरज आहे. प्रत्येकाक पाणी मिळावं होया. पण जर सगळ्यांनी जर असं मनार घेऊन जर काम केल्याने आणि अधिकाऱ्यांका पळवल्याने तर हे जे लाभार्थी असत त्यांच्या चेहऱ्यावर जी नाराजी असताना ती नाराजी दूर होऊन त्यांच्या नक्कीच चेहऱ्यावर आनंद येत. कारण आज 5 वर्षांनी पाणी येलो. अक्षरशः त्यांनी बघितले, मी सभापतीक जाऊन त्यांनी मिठी मारल्या, 5 वर्षांनी माझ्या घरात पाणी येईल. ही अशी एक ग्रामीण भागातील लोकांची समस्या असं आणि त्याच्यासाठी पाणी म्हणा जे मूलभूत गरजा असतात ते त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं असं. आजही माणूस चंद्रावर जाण्याची भाषा करता, पण आजही आपलं सर्वसामान्य ग्रामीण भागातलो माणूस पाण्यापासून वंचित राहता आणि त्या होऊ नये अशी कामगिरी केली तरच ग्रामीण भागातील जनतेच्या चेहऱ्यावर असे आनंदाश्रू येतील. स्वप्नील लोके, कोकणसाद लाईव्ह. दोडामार्ग तिलारी नवीन रस्त्याच्या कामामुळे हयच्या गाडीवाल्यांका जीवाक धोको झालो. पावसा पहिली सुरू केलेला काम पावसात चिखलात पडला. येता जाताना या चिखलात पडान मारायचं काय असो प्रश्न रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराक विचारला जातो. तिलारी रस्त्याचं नवीन काम करूक हाती घेतला आणि कोनाळ कट्टा ते तिलारी घाटाच्या पायथ्यापर्यंत त्या भागातल्या लोकांका भयंकर त्रास सहन करूचो पडलो. रस्त्याच्या ठेकेदारान काम करताना थैसर बोर्डही लावनाय. त्याच्यामुळे खय खड्डो असा आणि काय या गाडीवाल्यांका अंदाजच येणार नाही. त्याच्यामुळे जो कोण एका जबाबदार असा त्यांनी फलक लावून रस्त्यावरचो चिखल बाजूक करूचो अशी मागणी आता गाडीवाले करतात. ओमकार हत्तीचा सावंतवाडी दोडा मार्गात वावरा. रस्त्यावरसून डुलट डुलट गरे खाद ह्यो फिरता. तेका बघू घे म्हणान लोक गर्दी करत असत.
आता हयच थांबतो, पुन्हा भेटाय रविवारा मालवणी बातमी घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह.